As I said, I'm just now coming out of the mourning period. So right now I have not given it a thought. But when time comes, since there are people who have expressed their sentiments, I'll have to think about it. But as of now, I have not thought about it. खन्ना यांनी विनंती केली होती की तुम्ही दोघांनी पक्षाचं काम करावं म्हणून. पक्षाचं आम्ही काम आधीपासून करतोय. बाबांबरोबर कुठे अपॉर्च्युनिटी मिळते त्यांच्याबरोबर कॅम्पेन करायला ते काम आधीपासून करतो. म्हणजे राजकारणातला अनुभव आहे, फक्त आता जर लोकांचा मतदारांचा आणि यांचा आग्रह असेल कार्यकर्त्यांचा तर निवडणूक लढवणं अवघड जाणार नाही. नाही, आम्ही अजून सध्या 12 दिवस कालच झाले. मी काय विचार नाही केला, टू बी ऑनेस्ट. पण अशी मागणी झाली तर विचार करण्याचा पर्याय ओपन ठेवलेला आहे. नाही, तेव्हा टाईम आल्यावरती बघावं लागेल. बट सध्या काय विचार नाही.